राहुल बुवा. अहो जावई बापू, लाजताय काय? घ्या अजून. नाही हो, तो नाही घेणार काही. आमचा सागर तसा फारच लाजरा. चल रे बाबा, आटप तुझं. चला हो, आवरू आपणही आणि निघू लवकर. नंतर गाड्यांना गर्दी मिळते ना. वेळेत घरी पोहोचलो की कसं प्रवासात गर्दी गोंधळाचा त्रास होत नाही. सागर एक अतिशय साधा सरळ मुलगा, नाकासमोर चालणारच म्हणा ना. स्वतःच्या पायांवर उभा जरी राहिला असला तरी अजूनही आई वडिलांच्या आज्ञेत राहणारा, मोठ्यांना मान देणारा, त्यांचा आदर राखणारा, इतक्या वर्षांत कुणाला कधी उलटून बोलला नाही, नित्यनेमाने देवाचं वाचणारा, देवावर त्याची खूप श्रद्धा. दुसरीकडे मुलींच्या बाबतीत म्हणावं तर तितकाच लाजाळू स्वभाव. मुलींशी स्वतःहून कधीच बोलणं नाही. समोरून एखादी सुंदर मुलगी आली तर लगेच याची मान खालीच जायची. सगळे हेच म्हणायचे, याचं पुढे कसं व्हायचं. पण बघता बघता घरच्यांच्या ओळखीने त्याला एक छान स्थळ आलं आणि काही दिवसांतच त्याचं मधू नावाच्या मुलीशी लग्न झालं. आता सागर आणि मधू या दोघांचा संसार छान मार्गी लागला होता. त्याला बाकी असं काहीच टेन्शन नव्हतं. पण एके दिवशी त्याच्या हातून एक चूक घडली. त्याला चूक अशी म्हणता येणार नाही. त्याचं त्या दिवशी नशीबच चांगलं नव्हतं. हॅलो सागर, तू त्या कॉर्नरवर, ती नाही का कचरा पेटी असते, तिथे जरा थांब ना. मी आलोच लवकर. तुला कंपनीचा पार्सल देतो. रात्री 8:30च्या सुमारास सागर कामावरून सुटून आपल्या मित्राने सांगितलेल्या जागी एकटाच उभा होता. त्याने इथे तिथे पाहिलं. कचरा पेटी काय, तिथे तर कचऱ्याचा डोंगरच होता. असं वाटत होतं दुनियेभरचा कचरा लोकांनी मुद्दामूनच इथे आणून ठेवला असावा. तिथे इतका दुर्गंध पसरला होता की नाकावर रुमाल घट्ट दाबून जरी धरला तरी तिथला वास हा सागरच्या नाकात शिरतच होता. पण तिथे दुर्गंध हाच एक विषय नव्हता. रात्रीच्या वेळी तिथला तो भाग सागरला आज काहीसा वेगळाच भासत होता. तिथे मनाला एक वेगळीच पोकळी जाणवत होती. मानवी जीवनापासून हा भाग सागरला वेगळा करत आहे की काय असं त्याला वाटू लागलं. कोणीतरी त्याला बोलावत होतं, पण कोण? ना कोणता आवाज, ना कोणती हाक त्याला ऐकू येत होती. पण तरीही त्याला तिथे कोणती तरी शक्ती खेचत होती. आकाशात पौर्णिमेचा भला मोठा चंद्र एखाद्या स्ट्रीट लाईट सारखा पेटत होता. त्याच्या प्रकाशात आकाशला त्या अंधारातही अगदी स्पष्ट दिसत होतं. तिथे दूर कचऱ्याच्या ढिगाऱ्यात कोणीतरी बसलं होतं. सागर त्या अंधाराकडे एकटक पाहत होता. एक काळी आकृती तिच्या दोन्ही गुडघ्यांवर तिचे डोकं ठेवून होती. त्या आकृतीत काहीतरी नक्कीच होतं, ज्यामुळे सागर त्या कचऱ्यातून चालत पुढे पुढे जात होता. तो त्या आकृतीच्या डोळ्यात हरवून गेला होता. अरे सागर, बरा आहेस ना तू? मित्राचा आवाज कानावर पडताच सागर भानावर आला. तिथे घाणीत कुठे चाललास? ये इथे. अरे नाही, मला तिथे ना कोणीतरी. सोड, जाऊ देते. माझं एक, मी तुला इथे मुद्दामून बोलावलंय. कसं आहे, मी सध्या सुट्टीवर आहे ना. कोणी पाहिलं तर फुकटचा ताप व्हायचा. ऐक, माझ्याकडे ना कंपनीचं एक पार्सल राहिलंय. आता मी सुट्टीवर असल्याने ते तिथे नेऊन देऊ शकत नाही. तू एक काम कर, उद्या ऑफिसला जाशील ना तेव्हा माझ्या डेस्कवर एक लॉकर आहे ना, तिथे तू हा नेऊन ठेव. चल, कळलं ना तुला? बाकी थँक्स हा, मी निघतो आता. हो, अरे पण मी काय सांगत होतो? अरे तिकडे मला एक आकृती. असं म्हणता सागरच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. त्याचे सागरचे डोळे भीतीने मोठे झाले. त्याने चटकन पाठी वळून पाहिलं आणि त्याची तर बोबडीच वळाली. नेहमी 10:30च्या आसपास घरी येणारा सागर आज रात्रीचे 1:30 वाजून गेले तरी घरी आला नव्हता. सागरच्या घरचे सगळेच काळजीत पडले होते. त्यात त्याच्या मोबाईलची बेल वाजत होती, मात्र तो फोन काही उचलत नव्हता. असं तर कधीच होत नाही. मधूने लगेचच तिच्या घरी फोन लावला. सागरचं ऑफिस मधूच्या माहेरच्या घरापासून 1-2 किलोमीटर अंतरावर होतं. हॅलो, अगं आई, झोपली होतीस का? इथे जरा प्रॉब्लेम झालाय. आमचे हे अजून घरी परतले नाहीत ग. असं तर ह्यांच्याकडून कधीच घडत नाही. एक काम करशील का? बाबांना सांगून जरा यांच्या ऑफिस पर्यंत एक राऊंड मारायला सांगतेस.
इथे सगळेच खूप काळजीत आहेत. तसे मधूचे बाबा लगेचच घरातून एकटेच निघाले. रात्रीचे आता 2:30 वाजले होते. सागरचा अजूनही काहीच पत्ता लागत नव्हता. हा मुलगा गेला तरी कुठे? तोच मधूच्या मोबाईलची रिंग वाजली. सर्वांना वाटलं सागरचाच फोन आला, म्हणून सगळे श्वास रोखून मधूच्या तोंडाकडे पाहू लागले. हा, बोला बाबा, काही समजलं का? काय? सागर सापडला? कुठे? पण इतका वेळ तो कुठे होता? अरे देवा, आता ठीक आहे ना त्याची तब्येत? चालेल, आम्ही सकाळी येऊ. तुम्ही घ्या त्याची नीट काळजी. ठेवते हा फोन. काय ग, सागर सापडला? कुठे होता तो? सगळं ठीक तर आहे ना? हो सासूबाई, सगळं ठीक आहे. सापडले हे, पण त्यांना बहुतेक भोवळ आली होती. बाबा आता त्यांना त्यांच्या घरी घेऊन जातो म्हणाले. काळजी करू नका असेही बोललेत ते. देवच पावला म्हणायचा. सागर सापडला आणि तो ठीक होता हे समजल्यावर सागरच्या घरच्यांच्या आता जीवात जीव आला होता. पण तिथे मधूच्या माहेरी मात्र वेगळंच चित्र होतं. मधूच्या घरची बेल वाजली. तशी मधूची आई धावतच दाराकडे गेली. तिने दार उघडलं आणि बाहेरचं दृश्य पाहून एकदम तोंडावर हातच धरला. बाहेर सागरला काही माणसांनी अक्षरशः उचलूनच आणलं होतं. त्यांच्यासोबत मधूचे वडीलही होते. सागरच्या शरीरातून अतिशय घाणेरडा सडका असा वास येत होता. त्याचा अवतारही बघवत नव्हता. त्याचे कपडे घाणीने भरले होते. त्यांनी कसंबस सागरला घरात आणलं आणि सोबत आलेल्या माणसांचे मधूच्या आई वडिलांनी आभार मानले. काय हो, याची काय ही अवस्था? अगं काय सांगू तुला, तिथे कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पडला होता. कोणीतरी तिथला कचरा याच्या तोंडात कोंबला होता. मधूला यातला आता तरी मी काहीच सांगितलं नाही, नाहीतर रात्रभर उगाचच काळजी करत राहायची. सकाळी सगळी येणार म्हणाली, तेव्हाच काय ते सांगू. सागर आता शुद्धीत जरी असला तरी तो भ्रमिष्ठासारखा वागत होता. मधूच्या वडिलांनी त्याला बाथरूम मध्ये नेऊन त्याचे हातपाय धुतले, त्याला त्यांचे कपडे घालायला दिले आणि हॉलमध्येच एका सोफ्यावर त्याला झोपवलं. मधूच्या घरच्यांना तर वेगळाच संशय होता. सागर दारू पिऊन तिथे कचऱ्यात पडला असावा असंच त्यांना वाटत होतं. म्हणून त्यांनी मग त्याला एकटं हॉलमध्येच सोडायचं असं ठरवलं. रात्री 3:30च्या सुमारास बेडमध्ये झोपलेल्या मधूच्या घरच्यांना बाहेर कसला तरी आवाज येऊ लागला. म्हणून त्यांनी लाईट लावली आणि हॉलमध्ये आले. सागर हॉलमध्ये कुठेच दिसत नव्हता. इतक्यात त्यांना किचनमध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्यांनी दबक्या पावलांनी किचनकडे जात किचनच्या दारातूनच आत वाकून पाहिलं. सागरने फ्रीज पूर्ण उघडला होता. किचनमधली भांडी कुंडी त्यांतील वस्तू इथे तिथे पडल्या होत्या आणि सागर त्याने फ्रीजमधून एक मासा काढून तो जवळपास सगळाच कच्चाच खाल्ला होता. पण तो एवढ्यावरच थांबला नाही. तो फ्रीजमधली एक एक अंडी काढून ती तो त्यांच्या कवचासकट खाऊ लागला. हे सगळं खात असताना त्याच्या तोंडून एक राक्षसी गुरगुरण्याचा आवाज निघत होता. मधूचे आई वडील हे पाहून घाबरून बेडरूम मध्ये पळाले. त्यांनी बेडरूमच्या दारातून कडी लावून घट्ट बंद करून घेतलं. ती संपूर्ण रात्र ते बेडच्या दाराला टेकूनच बसून राहिले. तिथे सागर संपूर्ण घरात अख्खी रात्रभर हैदोस घालत राहिला. कधी भांडी आपटल्याचा आवाज तर कधी काहीतरी जड वस्तू मुद्दामून दूर फेकल्याचा आवाज. सकाळी घराची बेल वाजली. तसे मधूचे आई वडील झोपेतून जागे झाले. त्यांनी हळूच बेडरूमचे दार उघडून बाहेर डोकावलं. सागर बाहेर कुठेच दिसत नव्हता. हॉलमधल्या जवळपास सगळ्याच वस्तू इतरत्र फेकल्या गेल्या होत्या. शोपीस, काचेच्या नाजूक वस्तू या फुटल्या होत्या. मधूच्या वडिलांनी पुढे जाऊन घराचं दार उघडलं. मधू आणि सागरच्या घरचे आत आले. घराची ही अवस्था पाहून तेही क्षणभर विचारात पडले. मधूच्या वडिलांनी त्यांना एकदाच सगळं काय ते सत्य सांगून टाकलं. सागर आता कुठे आहे? सगळेच जण किचनकडे वळले. फ्रीजचं तर दार उघडं होतं. सगळीकडे पसारा पडला होता. कसला तरी घाण दुर्गंध येत होता. सागरवर ओट्यावर झोपला होता. त्याने रात्री जे काही मिळेल ते अधाच्यासारखं खाल्लं होतं. तेच त्याने ओट्यावर उलटी करून टाकलं होतं आणि तो त्यातच आता गाढ झोपी गेला होता. दुपारी त्याला त्याच्या घरी नेण्यात आलं. घरी डॉक्टर बोलावण्यात आले.
त्यांनी त्याला काही अँटीबायोटिक इंजेक्शनं दिली. त्यात फारच अशक्तपणा वाटत होता, म्हणून घरीच सलाईनची देखील सोय केली. काळजी करण्यासारखं तर डॉक्टरांना काहीच वाटत नव्हतं. एक शांत झोप घेतली की सगळं ठीक होईल असं डॉक्टर म्हणाले. संध्याकाळ झाली. हळूहळू रात्र होऊ लागली. सगळे आपापल्या खोलीत झोपायला निघून गेले होते. सागरने त्याचे डोळे उघडले. मधू बाजूलाच खुर्चीत झोपून होती. त्याने मनगटातील सलाईनची सुई खेचून बाहेर काढली आणि तो सरळ किचनच्या दिशेने निघाला. तो किचन मधले सगळे डबे उघडू लागला. फ्रीज उघडू लागला. कच्चं पीठ, अंडी, दूध, भात, घरात जे काही ठेवलं होतं तो ते सगळं त्याच्या तोंडात कोंबत होता. किचन मधून कसला आवाज येतोय हे ऐकून मधू जागी झाली. बेडवर झोपलेला सागर आता तिथे कुठेच दिसत नव्हता. मधू धावत किचन मध्ये गेली. सागरची ही अशी अवस्था पाहून ती घाबरूनच गेली. तिने त्याच्याकडचा पिठाचा डबा हिसकावण्याचा प्रयत्न केला, तसा सागरने तिचा गळाच धरला. त्याने तिला उचलून लांब फेकलं. तशी ती धाडकन जाऊन भिंतीवर आदळली. ती वेदनेने विव्हळू लागली. तसे घरातील सगळेजण धावत तिथे आले. पोरा, ही काय अवस्था करून घेतलीस तुझी? याला भस्म्या लागला की काय? सागरच्या आईच्या तोंडून नकळतच हे निघालं. सागर दिवसेंदिवस फार विचित्र आणि तितकाच हिंस्र आणि भयानक बनत चालला होता. तो समोर दिसेल ते अन्न अधाशासारख्या खात बसायचा. त्याला भूक लागली आहे की काय होतंय हे त्याला स्वतःलाच कळेना. आणि मग काही वेळाने खाल्लेलं सगळं काही तो उलट्या करून बाहेर टाकत असे. पण हे इथवरच थांबलं असतं तर डॉक्टर इलाज तसे चालूही ठेवले असते. पण सागरला इतरही काही भयानक त्रास जाणवू लागले. त्याला घरात पूजा अर्चा केलेली अजिबात सहन होत नव्हती. त्याच्या डोक्याला नेहमीप्रमाणे टिळा किंवा उदी लावलेला त्याला आता चालत नव्हता. त्यामुळे त्याचं अख्खं डोकं जणू भाजून निघाल्यासारख्या वेदना त्याला होत. हे काहीतरी भयंकर प्रकरण होतं. आता सागरचा एकट्याचाच नाही, त्यामुळे घरातील इतरांचाही जीव धोक्यात होता. मधूच्या आईने एका तांत्रिकाला तिथे पाठवलं, पण सागरने त्याचाही गळा धरला. तांत्रिक कसाबसा स्वतःचा जीव वाचवत तिथून पळून गेला. शेवटी शेजाऱ्यांच्या ओळखीने गुरुजींच्या एका शिष्याशी त्यांचं बोलणं झालं. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येताच तो शिष्य गुरुजींसोबतच सागरच्या घरी आला. सागर झोपला होता. तो या 8 दिवसांत पूर्णपणे वाळून गेला होता. त्याच्या चेहऱ्यावर ना आता तेज उरलं होतं, ना शरीरात ताकद. त्याच्या शरीरात शिरलेला भस्म्या मात्र त्याच्या शरीराशी एकरूप झाला होता. भस्म्याशी लढणं हे गुरुजींसाठी काही तितकं अवघड नव्हतं, पण त्यामुळे सागरच्या जीवाला धोका पोहोचू शकत होता. जे काही करायचं ते नीट सांभाळून करावं लागणार होतं. आधी तर या भस्म्याला सागरच्या शरीरातून बाहेर काढावं लागणार होतं. तो पुन्हा त्याच्या शरीरात शिरू नये यासाठी त्याला त्याच्या मूळ ठिकाणी जाऊन बंदिस्त करावं लागणार होतं. गुरुजींनी सागर विषयीची सगळी माहिती घेतली. सागरला शेवटचा फोन ऑफिसमधील एका कर्मचाऱ्याकडून आला होता. ते सरळ त्याच्या घरी गेले. त्याला सागरशी झालेल्या शेवटच्या भेटीबद्दल पूर्ण सखोल विचारण्यात आलं. तेव्हा त्याने सागरचं त्या रात्रीचं विचित्र वागणं गुरुजींच्या कानांवर घातलं. त्या रात्री सागर कचऱ्याच्या ढिगाऱ्यात काहीतरी टक लावून बघत होता. त्याला काहीतरी सांगायचंही होतं, पण तो सांगायच्या आधीच त्याचा मित्र तिथून निघून गेला. गुरुजींनी मधूच्या वडिलांकडूनही सागर त्यांना शेवटचा कुठे सापडला हे विचारलं. त्यांच्याकडूनही त्यांना तेच उत्तर मिळालं. सगळं चित्र स्पष्ट झालं होतं. गुरुजी रात्री उशिरा त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ जाऊन उभे राहिले. इथे गुरुजींचा शिष्य हा सागर जवळ बसला होता. त्याचं लक्ष घड्याळाकडे होतं. घड्याळात बरोबर 12 वाजताच त्याने त्याच्याकडची उदी सागरचं तोंड हलकसं उघडून ती त्याच्या तोंडात ओतली. तसे सागरने त्याचे डोळे खाडकन उघडले. तो रागाने लालबुंद झाला होता, पण त्याला त्याचं शरीर हलवता येत नव्हतं. घरच्यांनी सागरला आधीच बेडवर बांधून ठेवलं होतं. गुरुजींच्या शिष्याने सागरच्या डोक्यावर त्याचा हात ठेवला. तो मंत्र पुटपुटू लागला.
सागरला असह्य वेदना होऊ लागल्या. त्याच्या घरच्यांना हे पाहवत नव्हतं. सागर एकदा शेवटचा जोरात ओरडला आणि तो जागीच बेशुद्ध झाला. इथे गुरुजींना अंधारात कचऱ्याच्या ढिगाऱ्यात एका अमानवी शक्तीच्या अस्तित्वाची जाणीव होऊ लागली. ते त्या अंधारात पुढे पुढे शिरू लागले. समोर कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर एक आकृती बसलेली होती. गुरुजी त्या आकृतीच्या डोळ्यात पाहू लागले. तोच गुरुजींच्या मागे काहीतरी पडल्याचा आवाज झाला. गुरुजींनी दचकून मागे पाहिलं. पाठी तर काहीच नव्हतं. तोच गुरुजींच्या खांद्यावर कोणीतरी त्याचा हात ठेवला. गुरुजींनी वळून त्याच्याकडे पाहिलं. अंधारात भस्म्याचं रूप फारच भयानक दिसत होतं. त्याच्या चेहऱ्यावर संपूर्ण जखमांचे मोठे व्रण दिसत होते. त्याच्यासोबत जिवंतपणी नक्कीच काहीतरी भयंकर घडलं होतं. गुरुजींनी त्याच्या डोक्यावर त्यांचा दैवी हात ठेवला. काही क्षणासाठी का होईना पण गुरुजींना त्याचा भूतकाळ दिसला. तो धावत होता, पळत होता, पण त्याच्या मागे कोणी भूत पिशाचे लागलं नव्हतं. ती होती हाडा मांसाची बनलेली माणसं, पण त्यांनी जणू रुद्र अवतारच घेतला असावा. सगळ्यांच्याच हातात काठ्या, दगड होती आणि पुढे धावत होता एक मनोरुग्ण. त्याची चूक ती काय होती? पोटाची खळगी भरण्यासाठी त्याने टपरीवरचं काहीतरी उचललं होतं. तो या शुद्धीतही नव्हता की त्या गोष्टीसाठी माणसांना पैसे द्यावे लागतात. मग काय, सगळी माणसं त्याच्या पाठी लागली होती. ती आधीच त्या वेड्याच्या चोरीला वैतागली होती. त्यांनी त्याच्यावर दगड भिरकवायला सुरुवात केली. जखमी रक्ताने माखलेला तो शेवटी एका कचऱ्याच्या ढिगाऱ्यात जाऊन बसला. तिथे त्याला भरपूर अन्न दिसलं. लोकांनी फेकलेलं, कुजलेलं, बुरशी येऊन पडलेलं नासलेलं अन्न. पण तिथे त्याला कोणी अडवणारं नव्हतं, हटकणारं नव्हतं. ते सगळं काही त्याचं होतं. लोकांना तो वेडा तिथेच कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पडलेला दिसला. काही लोक येता जाता घरातील शिळं टाकलेलं अन्न त्याच्याकडे फेकत, तर कधी कधी शाळेत जाणारी लहान मुलंही त्या वेड्यावर मजा म्हणून दगड मारत. आश्चर्य या गोष्टीचं होतं की हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहणारी लोक याकडे दुर्लक्ष करत होती. मग काय, त्या वेड्यालाही तेच करावंसं वाटलं. त्यानेही तिथे पडलेला एक दगड हातात उचलला आणि दिला हवेत भिरकावून. हाच फरक होता त्या शहाण्याने मारलेल्या दगडात आणि वेड्याने मारलेल्या दगडात. तो दगड जाऊन एका बाईला लागला. काही लोक तर अशा संधीची वाटच पाहत होती. बाईवर दगड मारतो, थांब तुला दाखवतोच आता, असं म्हणत 8-10 माणसं त्यावर अक्षरशः तुटूनच पडली. यात चूक ती कोणाची? त्या वेड्याची की या शहाण्यांची? तो तर बिचारा स्वतःचा या माणसांपासून जीव वाचवत होता. पण त्या दिवसानंतर त्याला याची कधीच गरज भासली नाही. त्याचं प्रेत तिथे उघड्यावर 3 दिवस पडून होतं. मरतानाही त्याला त्याच्यासोबत हे का होत आहे याची काहीच कल्पना नव्हती. कदाचित याच प्रश्नांच्या उत्तरासाठी, स्वतःची भूक भागवण्यासाठी तो भस्म्या बनून पुन्हा आला होता. गुरुजींच्या शक्तीपुढे त्याचा निभाव लागणं अशक्य होतं. तो कचऱ्याच्या ढिगाऱ्यात धाडकन कोसळला. आज गुरुजींना एका भूताला लोकांपासून असं बाहेर घेऊन जात असताना त्या उंच इमारतींकडे, आलिशान गाड्यांकडे पाहून नजर खाली करावी लागली. या श्रीमंतीत माणुसकीला कुठे जागा राहिली नव्हती का? चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.